चिकनचे खूप प्रकार आपण सगळीकडे बघितले आहेत, पण आज मी जो प्रकार तुम्हाला दाखवणार आहे बनवायचे, त्या प्रकारे जर तुम्ही चिकन ग्रेव्ही बनवली तर खरंच खूप छान आणि टेस्टी ग्रेव्ही तयार होती. चिकन मसाला तयार होतो खूप कमी वेळात आणि खूप कमी सामग्रीमध्ये ही चिकन मसाला तयार होती, खाण्यासाठी एकदम तरीबाज. तर तुम्ही बघू शकता किती छान थिक ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तरीवाली ग्रेव्ही आपला चिकन मसाला तयार झालेला आहे. झणझणीत आणि चमचमीत, तोंडाला पाणी सुटण आणि भूक मिटवणारी अशी चिकन ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान याला तरी आली आहे. तर याला लागणारं साहित्य, याला बनवायची कृती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपली बघा हॉटेल स्टाईल मस्तपैकी एकदम छानपैकी आपली चिकन ग्रेव्ही तयार झाली आहे. तर असं सर्व करा, मस्तपैकी छानपैकी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर हे बघू शकता, हे असं आपलं हॉटेल प्लेट तयार झालेलं आहे खाण्यासाठी. तर चला बघूया आपण याला बनवायची कृती आणि याला लागणारं साहित्य. तर हे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता मी याला शिजून पण घेणार आहे. मस्तपैकी थोडंसं नॉर्मल वाफ देऊन शिजून घेणार आहे. जास्त नाही शिजवायचं याला, कारण नंतर अशामध्ये शिजून निघतं. कोथिंबीर घेतली आहे कट करून. मसाल्यामध्ये बघा मी लसूण वापरला आहे भरपूर, अद्रक घेतला आहे मोठा तुकडा, कारण चिकनचं ग्रेव्ही आपल्याला छान बनवायची, टेस्ट येते. आणि बारीक कांदा, टमाटर, कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. आणि हे खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं. तुम्ही ओलं खोबरंसुद्धा असं बारीक किसून घेऊ शकता. मिरची हवी असेल, लाल मसाला नको आहे तर तुम्ही मिरची वापरू शकता. तर हे बघू शकता मी मसाल्यामध्ये घेतला आहे झणझणीत माझा गरम मसाला घेतला आहे, धना पावडर घेतला आहे, हे लाल तिखट घेतलं आहे मी 3 मोठे चमचे घेतले आहेत. याच्यामध्ये हळद आणि मीठसुद्धा टाकलं आहे. मीठ तुम्हाला दिसून येत नसेल, पण मीठ बघा आतमध्ये आहे, ते झाकून गेलं आहे. तर सगळं मापून घेतलं आहे व्यवस्थित, म्हणजे जेवढं लागणार आहे तेवढा अंदाजे मी सगळं मापून घेतलेलं आहे. मी सगळं व्यवस्थित, म्हणजे काही टाकायची गरज नाही त्याला. तर आता मी काय करते, खोबरं, लसूण, अद्रकची पेस्ट करून घेते मिक्सरमध्ये बारीक. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचा हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची ॲड करा. तर चला आपण बनवूया. पुढं याचं काय कृती लागते, कोथिंबीर थोडीशी ॲड करू आपण याच्यामध्ये आणि छानपैकी याची पेस्ट बनवून घेऊया. आणि हे आपलं चिकन थोडंसं वाफळून घेऊया, शिजून घेऊया आपलं थोडं नरम मिठाच्या पाण्यामध्ये, हळद मिठाच्या पाण्यामध्ये. तर हे बघू शकता मस्तपैकी मी खोबरं, लसूण, अद्रकची पेस्ट केली आहे छानपैकी पाणी टाकून. त्यानंतर बघा बारीक चिरलेला कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सगळं आपल्याला लागणार आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे मी चिकन वाफळून घेतलं आहे हळद मिठाच्या पाण्यामध्ये, छानपैकी तेल टाकून शिजून घेतलेलं आहे. हे बघू शकता नॉर्मल शिजवलं, जास्त नाही शिजवलं. आणि हे मसाले तर तुम्ही बघितलेच आहेत, हे मसाले मी सगळे मापून घेतले आहेत. तर चला आपण याला बनवून घेऊया चटकीपट. कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं मी, स्लो केला आहे आता गॅस, पण तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया कढीपत्त्याची पाने. सुरुवातीला कढीपत्त्याची पाने टाकायचे, त्यानंतर आपला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे टमाटे आपले बारीक चिरलेले. चिकनचे खूप प्रकार आहेत, तुम्हाला म्हणजे खूप छान छान प्रकार होतात, पण हे कसे आपली साधी सोपी पद्धत आहे, पण खूप छान एकदम हॉटेल स्टाईल अशी ग्रेव्ही बनती, ही नक्की करून बघा तुम्ही. तर आता ह्याच्यामध्ये आपण आपली जी वाटलेली ग्रेव्ही आहे ना, हे थोडंसं लालसर झालं, थोडा ब्राऊन कलर झाला, थोडं परतून निघलं की आपण आपली ग्रेव्ही जी आहे ती याच्यामध्ये आपण ॲड करायची. तर थोडा वेळ देऊ याला. हे बघू शकता आता छानपैकी ब्राऊन कलर सुटला आहे, कांदा टमाटर आपलं छान लाल झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ही ग्रेव्ही टाकून घेऊया. हे बघा आपल्याला थिक ग्रेव्ही करायची म्हणून खोबरं वापरलं आहे जास्त, आणि लसूण अद्रक पण छान वापरलं आहे भरपूर, कारण ही चिकनची ग्रेव्ही आहे ना, तर चांगला स्वाद येतो, टेस्ट चांगली येते. तर हे बघू शकता असं मस्तपैकी एकजीव करून घेऊया तेलामध्ये. आणि याच्यामध्ये आता आपले सगळे जे आपण मापून व्यवस्थित घेतलेले मसाले आहेत, काही दुसरे ॲड करायची गरज नाही आहे, मोजमापन करून मस्त व्यवस्थित घेतलेले आहेत मसाले, म्हणजे जेवढे गरजेचे आहेत तेवढे घेतले सगळे व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकून घेते. तर आपण आता याला मिक्स करून घेऊया. हे छानपैकी आता याला मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही कसे एकजीव झाले छानपैकी त्या तेलामध्ये. कांदा टमाटर आपण जे परतून घेतलं त्याच्यामध्ये कसं एकजीव होऊन झाले. अशा प्रकारे तुम्ही नक्की चिकन ग्रेव्ही बनवा, खूप टेस्टी लागते, एकदम तुम्हाला हॉटेल स्टाईल फील येईल, खूप छान लागते. मी नेहमी अशा प्रकारे बनवते चिकन ग्रेव्ही, खूप छान आहे. याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता ज्यावेळेस आपण वाटण करू त्यावेळेस. सॉरी, थोडा गळ्यामध्ये प्रॉब्लेम आहे. सो बघा तुम्ही
आता याला थोडंसं 5 मिनटं आपण परतून देऊया. मसाल्याला जास्त चांगलं परतवल्याशिवाय टेस्ट येत नाही. तर बघा 5 मिनटं परतवला मसाला. तर बघू शकता तुम्ही चांगलं याला तेल सुटलेलं आहे. मसाला आपला मस्तपैकी शिजून झालेला आहे. म्हणजे वेगळी एक चव एक चांगली येते याला. तर मसाल्याला असं स्लो गॅसवर तुम्ही चांगलं याला थिक असं शिजून द्या, मस्त परतून द्या, जेणेकरून आपली ग्रेव्ही खूप छान होती आणि त्याला एक वेगळी चांगली चव येते. तर हे बघू शकता झाला आहे आपला मस्तपैकी थिक ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे जे वाफळून घेतलं आपण चिकन ते याच्यामध्ये ॲड करूया. काही वेळ लागत नाही, खूप कमी वेळामध्ये आणि खूप छान टेस्टी अशी चिकन ग्रेव्ही तयार होती. तर आपण हे सगळी चिकन ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया आणि आता मस्तपैकी याला व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. असं हळूहळू व्यवस्थितपणे थोडंसं पाणी, कारण की चिकन आपण जास्त शिजवलं नाही ना सुरुवातीला, म्हणून थोडं पाणी टाकायचं जेणेकरून व्यवस्थित शिजून जाईल. हे मी मसाल्याचंच पाणी वापरते. तर बस आता एवढं पाणी आपल्याला बस झालं आहे. तर आपण याच्यावरून थोडी कोथिंबीर ॲड करूया आणि याच्यावर झाकण ठेवून मस्तपैकी याला जास्तीत 10-12 मिनटे आपण याला वेळ देऊया, जेणेकरून व्यवस्थित शिजून निघेल आपली चिकन ग्रेव्ही. तर बघू शकता मी थोडी कोथिंबीर वरून टाकलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवते आणि याला 5-10 मिनटं वेळ देते. बस थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकायचं. तर आपण याच्यावर आता झाकण ठेवून घेऊया, जेणेकरून काय नाही व्यवस्थित शिजून निघन आणि फक्त 5-10 मिनटं, जास्तीत जास्त 12 मिनटं ठेवून द्या व्यवस्थित. तर बघू शकता आता मी 12 मिनटं याला शिजून घेतलेलं आहे. तर आपण बघूया, बघा उकळी येते व्यवस्थित. तर आता ह्याला मी गॅस बंद करून थोडं थंड होऊन देते. तर हे बघू शकता झालं आहे आपली तरी चिकनची तयार खायला. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपली चिकनची ग्रेव्ही तयार झाली आहे. खूप कमी वेळात तुम्ही बघितलं, आपण काही जास्त सामग्री वापरली नाही आहे. खूप छान टेस्टी अशी थिक चिकनची ग्रेव्ही तयार झाली आहे. चमचमीत आणि झणझणीत स्पायसी ग्रेव्ही तयार झाली आहे खाण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे नक्की चिकन ग्रेव्ही बनवा, खूप छान लागती. तर हे बघू शकता आपली तयार झालेली आहे. तर आपण ह्याला आता मस्त सर्व करूया. त्या अगोदर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. मला चिकन ग्रेव्हीमध्ये कोथिंबीर खूप आवडते, त्याच्यामुळं मी अजून टाकली आहे. तर चला आता आपण ह्याला सर्व करून घेऊया. तर बघा मी प्लेट घेतलेला आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते की आपली चिकन तरी कशी झाली आहे तयार. बघू शकता तुम्ही, हे बघा किती सॉफ्ट आणि नरम शिजलेलं आहे आपलं चिकन. छानपैकी मस्तपैकी झणझणीत आणि तरी बाज गरमागरम हॉटेल स्टाईल आपलं मस्तपैकी चिकन तयार झालं आहे खाण्यासाठी. तर तुम्ही अशा प्रकारे चिकन ग्रेव्ही तरी रस्सावाला नक्की बनवा. खूप छान आणि खूप कमी वेळात होणारी ग्रेव्ही आहे चिकन ग्रेव्ही मसाला. तर तुम्ही अशी नक्की बनवा, खायला खूप स्वादिष्ट लागते. भाकरीसोबत, ज्वारीसोबत, आपले बासमती राईस असतात त्याच्यासोबत तो खूप छान लागते. कांदा, टमाटर, लिंबू कट करून छानपैकी मस्तपैकी सर्व करा आणि याचा आस्वाद घ्या. थोडीशी कोथिंबीर मी वरून ॲड करते. तर हे बघू शकता तुम्ही प्लेट बघा आपलं कसं तयार झालेलं आहे खाण्यासाठी रेडी. तर आवडला असेल तर तुम्हाला नक्की चॅनलला माझ्या सबस्क्रायबर करा अशाच रेसिपी बघण्यासाठी. तर बघू शकता आपले हे हॉटेल ढाबा स्टाईल बघू शकता तुम्ही आपलं प्लेट तयार झालेलं आहे. याच्यासोबत तांदळाची रोटीसुद्धा खूप छान लागते. तर हे बघू शकता आपली चिकन ग्रेव्ही थिक कशी तयार झालेली आहे, चमचमीत झणझणीत कशी तरी सुटली आहे मस्तपैकी तेलाची आणि खूप छान स्वाद आला आहे त्याला. तुम्ही नक्की अशी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हे बघू शकता आपण कांदा, लिंबू मस्त याच्यावर ॲड करून छानपैकी याला तांदळाच्या रोटीसोबत किंवा व्हाईट रोटीसोबत, आपली बाजरी ज्वारीची भाकर, व्हाईट राईस खूप छान लागते. तर तुम्ही नक्की असा चिकन तरीवाला रस्सा बनवा आणि आवडलाच तर माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करा. असेच रोज नवनवीन आणि सोप्या पद्धतीने होणारे मी रेसिपी दाखवून तुम्हाला. तर हे बघू शकता आपली किती छान झाली ना तरीवाला रस्सा. तर चला मी आता हे जेवून घेते, तुम्ही पण या सगळे जेवायला. आज संडे आहे, मस्त बेत बनवला आहे हा चिकनचा. तर तुम्ही पण नक्की बनवा आणि असाच आस्वाद घ्या. चांगलं चांगलं खा, हेल्दी राहा, स्वस्थ राहा. आणि चला मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच रेसिपी घेऊन. तर चला बाय बाय.